प्रिन्सिपल सेक्रेटरी विरुद्ध सुभाष देसाई यांच्या 5 पिटिशन्स होत्या. त्या 5 पिटिशन्सवर हे 141 पानाचं जजमेंट सर्वोच्च न्यायालयाने पारित केलं. हे जजमेंट पारित करत असताना (1985) साली 10th शेड्यूल हे भारतीय संविधानात आलं. त्याला 52व अमेंडमेंट म्हणतात. आणि ते ह्याच्यासाठी आलं की साधारण त्या काळामध्ये ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं ह्या पक्षात 24 तासात 3 वेळा झालं. एक गयालाल नावाचा हरियाणाचा आमदार होता, त्यांनी 12 तासात 3दा पक्षांतर केलं आणि म्हणून ते आयाराम गयाराम आलं. त्याच्यानंतर विचारपूर्वक सर्व राजकीय जेवढे विचारवंत होते त्यांनी 10th शेड्यूलचं इन्क्लुजन केलं आणि त्याच्यानंतर स्प्लिट आणि क्रॉसिंग फ्लोर्स ह्याच्यावरती बंदी आणली. आणि आता मी तुम्हाला सांगतो की 10th शेड्यूलनुसार स्प्लिटला परवानगीच नाही आहे. म्हणजे ते जे बोलतात ना स्प्लिट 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 स्प्लिट, स्प्लिटला परवानगीच नाही आहे. आता हे जजमेंट देताना सर्वोच्च न्यायालयाने किती जजमेंट्स रेफर केले? SR बोम्मई वर्सेस युनियन ऑफ इंडिया, शिवराज सिंग चौहान वर्सेस स्पीकर मध्य प्रदेश, नाबाम रबिया डेप्युटी स्पीकर वर्सेस डेप्युटी स्पीकर, KE श्याम सिंग ऑनरेबल स्पीकर मणिपूर, किहोटो हलोहान वर्सेस जचुल्ली फेब्रुवारी 1992, सदिक अली वर्सेस इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नोव्हेंबर 1971, कुलदीप नायर युनियन ऑफ इंडिया ऑगस्ट 2006, श्रीमंत बाळासाहेब पाटील ऑनरेबल स्पीकर. म्हणजे जवळजवळ 10 जजमेंट्सचा आधार घेऊन हे जजमेंट बनवण्यात आलं. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे द लेटेस्ट विल प्रिवेल, म्हणजे जो शेवटचं जजमेंट असतं ते प्रिवेल होतं, त्यालाच मान्यता मिळते. आता नरेंद्र राणे जे म्हणाले की ऑब्झर्वेशन वगैरे काही दिलेलं नाही. त्यांनी डायरेक्ट कंक्लूड केली आहे केस. (206) पॅराग्राफमध्ये ते म्हणतात, इन द व्ह्यू ऑफ डिस्कशन अबाव द फॉलोइंग आर आवर कंक्लुजन्स. कंक्लुजन्स म्हणजे शेवट. आम्हाला जे काय म्हणायचं ते आम्ही इथे म्हणतो आणि त्याच्यावरती पडदा टाकतोय. ह्याच्यातला पहिला मुद्दा जो खूपच चर्चेला जातोय तो म्हणजे किती दिवसात निर्णय घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला त्यांचं बी मध्ये कोर्ट काय म्हणतं ते वाचून दाखवते. द कोर्ट कॅनॉट ऑर्डिनरी adjudicate petitions for disqualification under the 10th schedule in the first instance. There are no extraordinary circumstances in the instant case that warrant the exercise of jurisdiction by the court to adjudicate disqualification petitions. The speaker must decide disqualification petitions within a reasonable period of time. आता इथे एक केशाम वर्सेस ऑनरेबल स्पीकर ऑफ मणिपूर ह्याचं जजमेंट लागू होतं. आता तुम्ही हे वाचत असाल तर दिस कोर्ट कॅनॉट ऑर्डिनरली ॲड्ज्युडिकेट पिटिशन्स फॉर डिस्क्वालिफिकेशन अंडर द 10th शेड्यूल इन द फर्स्ट इन्स्टन्स. 10th शेड्यूलनेच हे ठरवलेलं आहे की कुठल्याही कोर्टाने डिस्क्वालिफिकेशनमध्ये मध्ये पडायचं नाही, ते स्पीकरकडे जाणार. देर आर नो एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस, म्हणजे असे काही फार हे नाही आहेत की कोर्टाने त्याच्यात पडून पटकन निर्णय द्यावा. स्पीकरनी ह्याच्यात पडून स्पीकरनी रिझनेबल पिरियड ऑफ टाईममध्ये हा निर्णय घ्यावा. आता रिझनेबल पिरियड ऑफ टाईम, आता सगळेजण विचारतात की रिझनेबल पिरियड ऑफ टाईम म्हणजे तो कितीही दिवस घेईल. ह्याच्यात एक जजमेंट आहे, हे जजमेंट दिलं आहे नरिमन, अनिरुद्ध बोस आणि रामासुब्रमण्यम या 3 बेंचच्या जजेसनी. दिस इज अ सुप्रीम कोर्ट जजमेंट. दिस हॅज टू बी रेफर्ड एव्हरी टाइम यू टॉक अबाउट दिस केस. या केसबद्दल जेव्हा जेव्हा बोलाल तेव्हा हे रेफरन्सला येणारच आहे. ते काय म्हणतात, जे आपल्या ह्याच्यात पण म्हटलेलं आहे, बट ॲब्सेंट एक्सेप्शनल सर्कमस्टान्सेस फॉर विच देर इज गुड रिझन, अ पिरियड ऑफ 3 months from the date of which the petition is filed is the outer limit within which disqualification petitions filed before the speaker must be decided if the constitutional objective of disqualifying persons who have infracted
इन द 10th शेड्यूल. आता इन्फ्रॅक्टेडचा अर्थ मी सगळे अर्थच काढून आणलेत. इन्फ्रॅक्टेड जो इंग्लिशमध्ये म्हणतो की ज्यांनी हु ब्रेक द लॉ, ज्यांनी कायदा तोडला आहे त्यांच्यावरती ते बोललेले आहेत. आणि adhered. The persons who have infracted the 10th schedule is to be adhered to. Adhered म्हणजे 10th शेड्यूलला चिटकून राहा आणि न्यायाचा सन्मान करा. कारण का इथे त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की हे जनरलाइज आमचं म्हणणं आहे की 3 महिने जनरलाइज म्हणणं आहे. आता ही पेटिशन ज्याच्या विरुद्ध होती त्याच्या बाबतीत कोर्ट काय म्हणतं, the only relief that can be given in these appeals is that the Speaker of the Manipur Legislative Assembly is directed to decide the disqualification petitions pending before him within a period of 4 weeks from the date of which this judgment is intimated to him. म्हणजे 3 महिन्याचं जे त्यांनी म्हटलेलं आहे ते सर्वजणांना लागू होईल. पण केशामची जी जजमेंट आहे, केशाम विरुद्ध जी मणिपूर असेंब्लीची लढाई आहे त्याच्यामध्ये त्यांना 3 महिनेही दिले नाहीत. त्यांना झालं 4 वीकमध्ये डिसाईड केला. अर्थात तिथल्या अध्यक्षांनी 8 दिवसातच डिसाईड केला आणि त्याला डिस्क्वालिफाय करून टाकला. त्यामुळे हे जे म्हटलं जातं की ह्याला किती दिवस लागतील, काय होतील, हे निकालावरनं स्पष्ट आहे की ह्याला तुम्हाला दिवस घ्यावे लागणार नाहीत. तुम्हाला संविधानाचा सन्मान करायचा असेल तर तुम्हाला यू विल हॅव टू स्टिक टू द 10th शेड्यूल असं स्वतः कोर्ट म्हणतं. आणि कोण शेड्यूलमध्ये हे सगळं एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता व्हिप बद्दल काय म्हणणं आहे. व्हिपचा एक साधा अर्थ असतो. व्हिपचे फार डेफिनेशन्स आणि हे साधारण कुठल्या पुस्तकात किंवा डायरीत किंवा कुठेही लिहिलेलं नाही. व्हिप म्हणजे अध्यक्ष आणि निवडून आलेले सभासद यांच्यातला ब्रिज आहे. म्हणजे अध्यक्ष ज्याला म्हणायचं, अध्यक्षाला जे म्हणायचं असतं व्हिप जाऊन ते कळवतो की अध्यक्षांचं हे म्हणणं आहे. ही व्हिपची जबाबदारी असते. Hence the plain meaning of the provisions of the 10th schedule 1986 rule and act of 1956 indicate that whip and the leader must be appointed by the political party. आता त्यावेळेस पॉलिटिकल पार्टी कुठली अस्तित्वात होती जेव्हा घडलं तेव्हा? शिवसेना. व्हिप कोण होता? सुनील प्रभू. आणि नेता कोण होता? एकनाथ शिंदे. त्याच्यानंतर बदल झाला आणि पॉलिटिकल पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांनी अजय चौधरीचं लेटर पाठवून दिलं. त्यांचा तो अधिकार होता. द स्पीकर ऑन टेकिंग द कॉग्निजन्स ऑफ द रेझोल्युशन पास्ड बाय द फॅक्शन ऑफ एसएसएलपी. एसएसएलपी म्हणजे शिवसेना लेजिस्लेचर पार्टी, म्हणजे आमदारांचा गट. Led by Mr. Shinde, did not attempt to identify which of the 2 persons who were nominated, Mr. Prabhu or Mr. Gogawle, authorized by the political party. In continuous situations such as this, the Speaker should have conducted an independent inquiry based on the rules and regulations of the political party to identify the whip authorized by the Shiv Sena political party. For the reasons detailed in the preceding paragraphs, the Speaker must only recognize the whip appointed by the political party. The decision of the Speaker recognizing Mr. Gongawle as the Chief Whip of Shiv Sena is illegal because the recognition was based on the resolution of a faction. म्हणजे एका तुटलेल्या गटाने केलेल्या ठरावाच्या वरती आधारित राहून अध्यक्षाने निर्णय घेऊन भारत गोगवलेला बनवलेला हा अनैतिक आहे, हा असंविधानिक आहे, हा इल्लीगल आहे असं स्पष्टपणाने कोर्ट म्हणतं. आणि तो जो फॅक्शन आहे तो पॉलिटिकल पार्टी आहे का हे बघण्याचं काम देखील अध्यक्षांनी केलं नाही असं या शेवटच्या या पॅराग्राफमध्ये ते म्हणतात. पुढे कोर्ट फार स्पष्ट आहे. म्हणजे ह्याच्यात
संभ्रम कुठेही नाही आहे, फक्त हे वाचण्यात लोक संभ्रमात जातात. द पॉलिटिकल पार्टी अँड नॉट द लेजिस्लेचर पार्टी अपॉइंट्स द व्हिप. म्हणजे व्हिप आणि लीडर ऑफ द पार्टी इन द हाऊस हे मांडण्याचा अधिकार कोणाला आहे? पॉलिटिकल पार्टीला. म्हणजे पॉलिटिकल पार्टीचा अध्यक्ष कोण आहे? उद्धव ठाकरे. Further, the direction to vote in a particular manner to abstain from voting is issued by the political party and not the legislature party. The decision of the Speaker, as communicated by the Deputy Secretary to the Maharashtra Legislative Assembly dated 3rd July 2022, is contrary to law. Contrary चा अर्थ काय? Contrary चा अर्थ असतो की विरोधात त्याच्या जाणं, त्याच्यात कुठेतरी पळवाटा शोधणं, हे सगळ्या कॉन्ट्ररी असतात आणि त्याला ते परमिशन देत नाहीत. ते म्हणतात इट वॉज कम्प्लिटली कॉन्ट्ररी टू द लॉ. द स्पीकर शॅल रेकग्नाइज द व्हिप अँड द लीडर हु आर ड्युली ऑथराइज्ड बाय द शिवसेना पॉलिटिकल पार्टी. म्हणजे व्हिप आणि लीडर कोणाचा रेकग्नाइज होणार? शिवसेनेचा. Reference to the provisions of the party constitution after conducting an inquiry in this regard and keeping with the principle discussed in this judgment. म्हणजे ह्या जजमेंट मध्ये जे आम्ही डिस्कस केलेलं आहे, जे सांगितलेलं आहे, त्याच्या बाहेर तुम्हाला एक पाऊलही टाकता येणार नाही. म्हणून मी नेहमी सगळ्यांना सांगत असतो की हे सगळं जे आहे ते हा 140 पानाचा रूल बुक आहे. रूल बुक, या रूल बुक मधनं तुम्हाला बाहेर पडता येत नाही. तुम्हाला एकाही पानाचं उल्लंघन करता येत नाही. एवढं कमालीचं बांधून ठेवलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने. फक्त सर्वोच्च न्यायालयाची अडचण कुठे होते तर स्पीकरला सर्वोच्च न्यायालयाने ट्रायब्युनलचा दर्जा दिलाय आणि सर्वोच्च न्यायालय हे अपिलेट कोर्ट आहे. म्हणून ते म्हणतात की असं एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस नाहीत की आम्ही पटकन सांगू जा डिस्क्वालिफाय. ट्रायब्युनल विल डिसाइड आणि देन वी आर अपिलेट कोर्ट. तुम्ही आमच्याकडे अपील करा, आम्ही तुम्हाला सांगू सत्य काय आहे ते. आणि म्हणून त्यांनी स्पीकरला तो वेळ दिलेला आहे. इन व्ह्यू ऑफ द न्यू अजेंडा फॉर द सेशन्स ऑन द असेंब्ली, Sunil Prabhu issued 2 whips on 2 July 2022. The first whip directed all MLAs of the Shiv Sena to attend the session of the Maharashtra Legislative Assembly on 4th July 2022 and vote against the motion of confidence for the Council of Ministers headed by Shri Shinde. The second whip directed all MLAs of the Shiv Sena to attend the session of Maharashtra Legislative Assembly on 3rd July 2022 and vote for Shiv Sena's candidate Mr. Rajan Salvi in the election for the post. आता ह्या दोन्ही बाबतीत आपण जर गांभीर्याने विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हे सगळे व्हीप एका गटाने कचऱ्याच्या डब्यात फेकून दिले. म्हणजे सुनील प्रभू यांनी बजावलेल्या नोटीसला, व्हीपला त्यांनी फार काही महत्व नाही, त्यांनी विचारलंच नाही आणि आपल्या पद्धतीने त्यांनी ते काम केलं. आता सुप्रीम कोर्टाने गटनेत्याबद्दल काय लिहिलेलं आहे? This makes it evident that Mr. Thackeray issued the communication on behalf of the political party. Thus, the decision of Deputy Speaker recognizing Mr. Ajay Chaudhary as the leader of the House in place of Mr. Eknath Shinde is valid. म्हणजे आपल्या उपाध्यक्षांनी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या आलेल्या पत्रावर विचार करून त्यांच्यानुसार, त्यांनी दिलेल्या पत्रानुसार अजय चौधरी यांना नेता म्हणून घोषित केलेला आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे हे व्हॅलिड नाहीत. याचा अर्थ की हे असंविधानिक सरकार आहे, हे कायद्याच्या कुठल्याही परिभाषेत बसत नाही. स्वतः सर्वोच्च न्यायालय म्हणतं ॲज द लीडर ऑफ द हाऊस इन प्लेस ऑफ एकनाथ शिंदे इज व्हॅलिड. लीडर ऑफ द हाऊस म्हणजे कोण? मुख्यमंत्री. Thus the speaker, by recognizing the action of a faction, इथे बघा, इथे महत्वाचं आहे. The speaker by recognizing the action of a faction म्हणजे गट तुटलेला of the SSLP, शिवसेना legislature party, without determining whether they represent the will of the political party. म्हणजे राजकीय पक्ष जो उद्धव ठाकरेंचा अस्तित्वात होता तेव्हा
त्यांच्या मर्जी आहे की नाही, त्यांच्या मनात आहे की नाही, त्यांची मानसिकता काय आहे हे काहीही विचारात घेतले नाही. द विल ऑफ द पॉलिटिकल पार्टी हॅड ॲक्टेड कॉन्ट्ररी टू द प्रोव्हिजन्स ऑफ द 10th शेड्यूल. म्हणजे अध्यक्षाने 10th शेड्यूलच्या विरोधात जाऊन काम केलं व मग ते निर्णय घेतले त्यांनी. द डिसिजन ऑफ द स्पीकर रेकग्नायझिंग मिस्टर शिंदे ॲज द लीडर इज इलिगल. म्हणजे घटनेचं काम संपवलं. म्हणजे गटनेताही इल्लीगल झाला, व्हीपही इल्लीगल झाला. आता या सगळ्या पोझिशन्समध्ये अध्यक्षांनी काय करायचं? The provisions of the 10th schedule stipulated in equivocal terms that the direction must come from the political party and not the legislature party. The distinction between political party and legislature party is made in definition clause paragraph 1. There are no two ways about it. The 10th schedule would become unworkable if the term political party is read as legislature party. आता हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल की जरीही किती आमदार शिंदेकडे हे न मोजता जर ह्या निर्णयाकडे बघितलं तर सर्वोच्च न्यायालय स्पष्टपणाने सांगतं की तुम्हाला आमदार मोजण्याची गरज नाही. राजकीय पक्षाचा जो निर्णय असेल तोच निर्णय अंतिम असेल आणि त्याच्यावरच तुम्हाला चालावं लागेल. स्पष्ट शब्दात त्यांनी म्हटलेलं आहे की जर असं झालं तर मग 10th शेड्यूल जे 52व्या घटना दुरुस्तीने संसदेने संविधानात आणलंय त्याचं कामच उरणार नाही. म्हणजे त्याला काही करावंच लागणार नाही आपल्याला. A clear demarcation is made between political party and legislature party for the purpose of a merger under paragraph 4, which stipulates that 2/3 of the members of the legislature party must have agreed to a merger of the original political party before such a merger can be deemed to have taken place. To read the term political party as legislature party would be contrary to the plain language of the 10th schedule. आता इथे बघा. To read the term political party as legislature party, आपल्याकडे जो महत्त्वाचा मुद्दा आला की आपण एका शिवसेनेच्या तुटलेल्या आमदारांच्या गटाला आपले अध्यक्ष विचारत गेले आणि त्यांनी इथे सांगितलं की टू रीड द टर्म पॉलिटिकल पार्टी एज लेजिस्लेटिव्ह पार्टी वुड बी कॉन्ट्ररी, म्हणजे विरोधाभासात जाल टू द प्लेन लँग्वेज ऑफ 10th शेड्यूल. या इतक्या सोप्या भाषेत त्यांनी संपून टाकलं. प्लस त्याच जजमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे इट इज अन ॲक्सेप्टेड पोझिशन दॅट द व्हिप कम्युनिकेट्स द डायरेक्शन्स टू द पार्टी टू इट्स मेंबर. आता आधीचं तुम्ही लक्षात घ्या की सुनील प्रभूंनी 2 व्हिप बजावले होते बरोबर. एक राजन साळवीला मतदान करा आणि एकनाथ शिंदे जेव्हा कॉन्फरन्सचा वोट घेऊन येतील तेव्हा त्याच्या विरोधात मतदान करा. हे 2 व्हिप बजावले आणि त्याचं त्यांनी उल्लंघन केलं. म्हणजे ह्यांनी पार्टीची जी लाईन होती त्याच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे त्यांचं डिस्क्वालिफिकेशनचं पिटिशन सादर झालेलं आहे. The speaker must recognize the whip and the leader who are duly authorized by the political party with reference to the provisions of the party constitution after conducting an inquiry in this regard and in keeping with the principles discussed in this judgment. आता इथे काय आहे, पॉलिटिकल पार्टी ज्याला रेकग्नाइज करेल म्हणजे सुनील प्रभू आणि अजय चौधरी हे इन्क्वायरी करून आणि हे सगळं करून तुम्ही करा. इथे आलं पार्टी कॉन्स्टिट्यूशन. आता जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा पार्टी कॉन्स्टिट्यूशन कोणाकडे होती? एकनाथ शिंदेकडे होती का उद्धव ठाकरेंकडे होती? त्यामुळे त्या कॉन्स्टिट्यूशनचा विचार करून अध्यक्षांनी निर्णय घेतला पाहिजे होता. तो त्यांनी घेतलेला नाही कारण त्यांच्याकडे कॉन्स्टिट्यूशनच नव्हतं. विदाउट रीडिंग द कॉन्स्टिट्यूशन ऑफ एनी पॉलिटिकल पार्टी द स्पीकर कॅनॉट कंक्लूड, कॅनॉट अपॉइंट. All the appointments made by the speaker are illegal as per the Supreme Court's decision. थोडंफार त्यांनी ECI बद्दलही बोलले. In arriving at this decision, it is not necessary for the ECI to rely on the test of majority in the legislature alone. तुम्हाला माहिती आहे की शिवसेना कोणाची हा निर्णय देताना
इलेक्शन कमिशनने यांचे आमदार जास्त आहेत असं म्हणत शिवसेनेचा धनुष्यबाण आणि शिवसेनेचं नाव काढून त्यांनी शिंदेंच्या हातात दिलं. त्याच्यावर ECIने स्पष्टपणाने ताशेरे ओढलेले आहेत. In cases such as the present one, it would be futile to assess which group enjoys the majority in the legislature. म्हणजे असा प्रयत्न करणं हेच चुकीचं आहे, हे आम्हाला मान्यच नाही असं स्पष्टपणाने ते म्हणतात. Rather, the ECI must look to other tests in order to reach the conclusion under paragraph 15 of symbols order. The other tests may include the evaluation of the majority in the organizational wings of the political party and analysis of the provisions of the party constitution or any other appropriate test. म्हणजे आपण आता जे आपलं नोंदणी चालू आहे ना, सदस्य नोंदणी, त्या सदस्यांचा विचार घ्यायला हवा, ते कोणाबरोबर आहेत ह्याचा विचार घ्यायला हवा आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पॉलिटिकल पार्टीचे निर्णय घेता येतात. आमदार कोणाचे जास्त आहेत ह्याच्यावरती तुम्हाला ते निर्णय घेता येत नाहीत असं ECIला त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. ह्याच्यात बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. प्लस ते पुढे म्हणतात, thus it is not appropriate to confine the ECI to the singular test of legislative majority in such situations. म्हणजे येणाऱ्या काळात काय होणार आहे हे या वाक्यानं स्पष्ट होतं की तुम्हाला फक्त 1 2 3 4 5 6 40 आमदार ह्यांची शिवसेना असे नाही. तुम्हाला त्यांचं सगळं कुठले युवा सेना युवती सेना जे काय असेल ते त्यांचे सगळं विचारात घेऊन ECIला निर्णय घ्यावा लागेल. At this stage, a question may arise as to whether the decision of the ECI under the symbols order must be consistent with the decision of the speaker under the 10th schedule. The answer is no. ECIने सिम्बॉलच्या बाबतीत घेतलेला कुठलाही निर्णय हा स्पीकरने वापरावा का? नो. त्यांचा काही संबंध नाही. This is because the decision of the speaker and the decision of the ECI are based on different consideration and are taken for different purposes. म्हणजे स्पीकर ज्या भूमिकेतनं निर्णय घेतो आणि ECI ज्या भूमिकेतनं निर्णय घेतात हे दोन्ही वेगळे आहेत आणि त्याला वेगळ्या अँगलने बघायचं आहे. ते एका अँगलने तुम्ही बघू शकत नाही असं स्पष्टपणाने सुप्रीम कोर्ट सांगतं. The disqualification proceedings before the speaker cannot be stayed in anticipation of the decision of the ECI. In cases where a petition under paragraph 15 of the symbol order is filed after the commission of prohibitory conduct, the decision of the ECI cannot be relied upon by the speaker for adjudicating disqualifications petitions. ECIने दिलेल्या निर्णयावरती अध्यक्ष काही विचार करू शकत नाही. त्यांना त्याचा विचारही करता येणारे 2 वेगवेगळ्या बाजू आहेत. त्यामुळे हे जेव्हा घडलं ते त्या तारखा होत्या जून 20 जुलै 2 या ज्या तारखा आहेत त्या तारखांमध्ये जे घडत गेलं त्याच्या बाहेर तुम्हाला जाऊन काहीही करता येणार नाही. म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल काल परवा 2-3 दिवसात टीव्हीवरती बातम्या येत होत्या की शिंदे गटाने व्हीप नेमला. ह्याचा अर्थ शिंदे गटाने मान्य केला की गोगावले हा चुकीचा व्हीप आहे. आता तो चुकीचा व्हीप असेल आणि आता जर त्यांनी नवीन व्हीप अपॉइंट केला की गोगावलेला जरी अपॉइंट केला तर गोगावले जुलै 22चं पत्र सही करू शकतो का? नाही. त्याच्यामुळे तिथे पत्र कोणाचं उरलं? सुनील प्रभू. बाकी सगळी पत्र बाहेर आली. If the disqualification petitions adjudicated based on the decision of ECI in such cases, the decision of the ECI would have retrospective effect. This would be contrary to the law. कळलं मी आधी जे बोललो ते की ते म्हणतात की तुम्ही जर ECIचं डिसिजन नंतर कधी आलं आधी आलं नंतर आलं ते जर विचारात घेतलं रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट देऊन तर ते न्यायदानाच्या विरोधात असेल. दिस इज कॉन्ट्ररी टू द लॉ. त्या कायद्याच्या विरोधात असेल. म्हणजे ह्यांना आपण जे गोंधळात आहोत की ते व्हीप नेमतील मग त्यांच्या व्हीपची विचारणा होईल त्यांची कॉन्स्टिट्यूशन मागवली जाईल. नाही. फेब्रुवारीमध्ये झालेल्या घटनेचं कुठलाही परिस्थितीत सावली
ही जून आणि जुलैमध्ये झालेल्या घटनांवर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते करू शकत नाही. In arriving at their decision, the speaker must consider the constitution of the party as well as any other rules and regulations which specify the structure of the leadership of the party. म्हणजे निर्णय घेताना स्पीकरला कॉन्स्टिट्यूशनचा विचार करावा लागेल आणि रूल्स अँड रेग्युलेशनचा वगैरे विचार करावा लागेल. आता जेव्हा हे सगळं झालं तेव्हा कॉन्स्टिट्यूशन कोणाचं होतं? उद्धव ठाकरे यांच्याकडे कॉन्स्टिट्यूशनच नव्हतं. आत्ता कॉन्स्टिट्यूशन आलं आणि ह्यांनी सगळं रिस्पेक्टिव्ह इफेक्ट देता येत नाही सर्वोच्च न्यायालय. मग कोणाचं कॉन्स्टिट्यूशन वाचावं लागेल? तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचंच कॉन्स्टिट्यूशन वाचावं लागेल, हे स्पष्टपणाने इथे म्हटलंय. If the rival group submit 2 or more versions of the party constitution, the speaker must consider the version which was submitted to the ECI before the rival factions emerged. म्हणजे शिवसेनेमध्ये 2 गट होण्याच्या आधी जे संविधान इलेक्शन कमिशनला सबमिट केलेलं आहे, ते कोणी केलंय कसं केलंय ते बाजूला राहू द्या आता, पण ते संविधानच तुम्हाला पक्षाचं संविधान म्हणून मान्यता द्यावी लागेल. म्हणजे 2018 साली शिवसेनेने संविधान सबमिट केलेलं होतं, ते इलेक्शन कमिशनच्या मान्यतेने त्यांनी मान्यताही घेतली होती. आणि जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा पक्ष म्हणून शिंदेंना मान्यताच नव्हती, ते गटात होते. आणि इथे स्पष्ट म्हटलेलं आहे की आम्हाला त्याला हे करताच येणार नाही, ECI विथ द कन्सेंट ऑफ बोथ फॅक्शन. आणि further, the speaker must not base their decision as to which group constitutes the political party on blind appreciation of which group possesses majority in the legislative assembly. म्हणजे स्पीकरने हे बघताच कामा नाही की विधानसभेमध्ये किती आमदार कोणाच्या बाजूने आहेत, तो त्यांचा अधिकारच नाही, त्यांनी बघायचंच नाही आणि त्याच्यावर निर्णयही घ्यायचे नाहीत, असं स्पष्टपणा. दिस इज नॉट अ गेम ऑफ नंबर्स असं कोण म्हणतं? सर्वोच्च न्यायालयाचे सर्व न्यायाधीश म्हणतात की इट इज नॉट अ गेम ऑफ नंबर्स बट समथिंग मोर. म्हणजे लोकशाहीमध्ये आपण नेहमी म्हणतो आकड्यांचा खेळ आहे रे बाबा, ते म्हणतात आकड्यांच्या पलीकडे जाऊन विचार करा, लोकशाही वाचवायची. हे संपूर्ण जजमेंट जर तुम्ही डोळ्याखालनं घातलं तर याच्यात एक स्पष्ट होतं की सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांनी, ह्याच्यातलं दुसरं मी सांगायचं विसरलो की एकाही जजनी कुठल्याही प्रकरणावर डिसेंट नोट दिलेली नाही की मी विरोधात आहे. सगळ्यांनी एकमताने सांगितलं जे काय सांगायचंय, आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं दिस इज नॉट अ गेम ऑफ नंबर्स बट दिस इज समथिंग मोर. द स्ट्रक्चर ऑफ लिडरशिप आउटसाइड द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली इज अ कन्सिडरेशन विच इज रिलेव्हंट टू द डिटर्मिनेशन ऑफ दिस इश्यू. म्हणजे लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या बाहेर शिवसेनेची संख्या काय हा महत्त्वाचा विषय तुम्हाला विचारात घ्यावाच लागेल असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. आता जे स्प्लिट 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 म्हणत होते ना, सुरुवातीला आठवतं ना, स्प्लिट झाली स्प्लिट झाली स्प्लिट झाली. द इफेक्ट ऑफ द डिलिशन ऑफ पॅराग्राफ 3 ऑफ द 10th शेड्यूल इज दॅट द डिफेन्स ऑफ स्प्लिट is no longer available to the members facing disqualification proceedings. आता हे डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग जे फेस करतायत पहिले 16 जण, त्यांना स्प्लिट म्हणताच येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय. कारण का 3रा पॅराग्राफ जेव्हा पूर्वी होता तो 3रा पॅराग्राफ वाचला तेव्हा स्प्लिटला मान्यता दिली होती, आता स्प्लिटची मान्यताच काढून टाकली. म्हणजे एवढं स्पष्टपणाने सांगितलंय की ज्यांनी त्याचं उल्लंघन केलंय त्यांना फक्त आधार आता डिस्क्वालिफिकेशनचा आहे, बाकी कुठल्याही कायद्याच्या आधारावरती ते विचार करू शकत. स्पीकरही इतर कुठल्याही गोष्टीचा विचार करू शकत नाही, फक्त डिस्क्वालिफिकेशन अपात्रतेचा विचार करू शकतो. द स्पीकर वुड prima facie have determined who the political party is for the purpose of adjudicating disqualification petitions under paragraph 2(1) of 10th schedule where 2 or more factions take claim to be the political party. आता इथे काय म्हटलंय की हे सगळं करताना स्पीकरला पॉलिटिकल पार्टी कुठली हे विचारात घ्यावंच लागेल. आता पॉलिटिकल पार्टी विचारात घेताना मी तुम्हाला आधी सगळं सांगितल्याप्रमाणे कॉन्स्टिट्यूशन कोणाच्या ताब्यात होतं? उद्धव ठाकरे.
पॉलिटिकल पार्टी कोणाची होती? एकनाथ शिंदे कोण होते? फुटीर गटाचे नेते. त्यांना बदलण्याचं काम कोणी केलं? उद्धव ठाकरेंनी चौधरीला दिला, अजय चौधरीला, जे कोर्टाने मान्यता दिली. आता हे सगळं म्हणजे व्हीप गव्हर्नरच्या बाबतीत तर खतरनाक कन्क्लुजन्स त्यांनी दिलेले आहेत. कन्क्लुजनच्या शेवटचे 2-3 पॅरेग्राफमध्ये त्यांनी म्हटलंय यांच्या बाबतीत, याला एक वाक्यच फार महत्त्वाचं आहे. The governor was not justified in calling upon Mr. Thackeray to prove his majority. जिथे हा सगळा खेळ झाला तो ह्या गव्हर्नरनी केला. ह्या गव्हर्नरनी नको त्या पॉवर्स वापरल्या आणि महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य बाजूला केलं. आणि हे मी म्हणत नाही, तर हे सगळं सर्वोच्च न्यायालयाने इथे कन्क्लुजन्समध्ये म्हटलेलं आहे. जी गव्हर्नरवर टीका टिप्पणी केली आहे, मला नाही वाटत सर्वोच्च न्यायालयाच्या कुठल्याही इतिहासात आजपर्यंत इतक्या वाईट शब्दामध्ये एखाद्या महत्त्वपूर्ण पदावरच्या माणसाची बेइज्जती झालेली आहे. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की ह्यांनी कुठलाही कायदा पाळला नाही, कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही आणि एका राजकीय सूडबुद्धीतनं त्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामुळे ह्या घटना घडलेल्या आहेत. आणि म्हणून हे जे जजमेंट आहे की व्हीप शिवसेना मान्य झालेला आहे, आपण कोणाचं अमान्य झालं आहे विसरून जाऊया. सुनील प्रभू गटनेता मान्य झाला आहे, अजय चौधरी, त्यांना किती महिन्यात निकाल द्यायचा हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या ढाच्यात बसवून संविधान दिलेलं आहे की तुम्हाला हे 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 करायचं आहे. तुम्ही बघा, पहिल्या दिवशी ते खूप जोरात बोलत होते, नाही असं नाही आमच्याच बाजूनी आहे. मग तो स्पीकर पण खूप जोरात बोलत होतात, बोललाय नाही ते, त्यांनी 9 महिने घेतले. आता स्पीकर काय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांशी बरोबर करणार की त्यांनी 9 महिने घेतले मग मी कितीही महिने घेईन? असं कसं शक्य आहे? तुम्हाला दिलाय स्पेसिफिक पिरियड ऑफ टाइम आणि तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाने सगळं दिलाय. कोण व्हीप, कोणाचा व्हीप मानायचा, गटनेता कोण? अरे इल्लीगल गटनेला नेत्याला तुम्ही मान्यता देऊच कशी शकता? खरं तर नैतिकतेवर आता राजकारणात बोलायला काय अर्थ राहिलेला नाही. असा जर प्रकार मला वाटतं 2000च्या आधी झाला असता, मला नाही वाटत 1 मिनिटभर सुद्धा कुठलाही मुख्यमंत्री आपल्या पदावर राहिला असता ज्याला सर्वोच्च न्यायालय म्हणतं की तू इल्लीगल आहेस. आणि आपल्याकडे उदाहरणं आहेत, अब्दुल रहमान अंतुले, निलंगेकर, असे किती उदाहरणं आहेत आपल्याकडे. थोडासा लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली तर आर पाटलांनी राजीनामा टाकला. बॉम्बस्फोटानंतर विलासराव देशमुख तिथे गेले, बॉम्बस्फोटाच्या जागी त्यांच्याबरोबर रामगोपाल वर्मा होता, टीका झाली, राजीनामा दिला. ही नैतिकता आहे. म्हणजे मी ह्याच्या पुढे जाऊन म्हणेन की माझ्याच आमदारांनी माझ्या पाठीमागे सुरा खुपसला आहे, ते माझ्यावर नाहीत, त्यामुळे माझी मेजॉरिटी राहिलेली नाही. माझी नैतिक जबाबदारी आहे की मी बाजूला व्हावं, त्याला नैतिकता म्हणतात. आणि मी आजही म्हणतो की उद्धव ठाकरेंचा राजीनामा हा नैतिकतेच्या भावनेत नव्हता. कदाचित राजकीय मतप्रदर्शन करताना तुमचा आणि माझा कधी कधी विरोध होईल, पण एवढं त्या माणसाजवळ धैर्य होतं की माझ्याकडे माझी माणसं नाही आहेत, मला त्याच्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आहे. मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी माझं नैतिक बळ मला सांगतंय की मला ही पद नको, ही सत्ता नको, मी घरी चाललो. हे खरं माझ्या दृष्टीने निर्णय त्यांनी घेतला तो चुकीचा आहे. कारण का कोर्टाने म्हटलं की त्यांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना परत बसवू शकलो असतो. ह्याचा अर्थ दुसरा काय निघतो की मागे जे झालं आहे, हे पहिल्या दिवसापासून जे झालं आहे, ह्यांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही बसवू शकलो असतो. जर हे बसवू शकले असते असं म्हणतात, याचा अर्थ याच्या आधी झालेलं सगळं गैर आहे, त्याला काही अर्थ नाही असं स्पष्टपणाने सर्वोच्च न्यायालय. आणि म्हणून शेवट करताना मी एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे संविधान लिहिलं आणि या संविधानाबद्दल ते तेव्हा जे बोलले, त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की मी संविधान अशा माणसांच्या हातात देऊन जातोय की जे ह्या संविधानाचा व्यवस्थित वापर करतील आणि तो अंमलात आणतील.
जर याच संविधानाचा गैरवापर झाला तर या देशाची परिस्थिती वाईट होईल, या देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. जर संविधानालाच आपण नाकारणार असू, दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालावरती लगेच ऑर्डिनन्स निघतो, हे कितपत योग्य आहे लोकशाहीमध्ये? आपलंही म्हणणं बरोबर आहे की 141 कलमाचा आधार न घेता 142 कलमाचा आधार घेऊन खरं तर निर्णय द्यायला पाहिजे होता, पण त्याच्यात आधीच्या जजमेंट्सचा विचार केला तर तशी पद्धत नव्हती. नरिमनच्या पण निकालामध्ये नरिमननी सांगितलं की स्पीकर हा ट्रायब्युनल आहे आणि त्यामुळे केईशामच्या जजमेंटमध्ये सुद्धा 2022चं जजमेंट आहे. नरिमन म्हणतो की पहिल्यांदा त्यांनी निर्णय घ्यायचा स्पीकरनी आणि त्याच्यावरती मग काय असेल तर सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घ्यायचा. त्यामुळे आता मला वाटतं की तुमच्या मनातला जो व्हीप, गटनेता, या सगळ्याबद्दलच्या तुमच्या मनातल्या ज्या काही गोंधळ होता तो निघून गेला असेल. निर्णय साफ महाविकास आघाडीच्या बाजूनी आहे. हे सरकार अनैतिकरित्या एका नैतिक गोष्टीवर बसलेलं आहे, एका नैतिक खुर्चीवर बसलेलं आहे ज्याच्यातनं महाराष्ट्राला न्याय दिला जातो. त्या न्याय देणारी खुर्चीच जर सर्वोच्च न्यायालयाने ती न्याय नाही, ती अन्यायकारक खुर्ची आहे, त्याच्यातनं अन्याय झालेला आहे, त्या खुर्चीवर अन्याय झाले, इट्स इल्लीगल. मला वाटतं ह्याच्यातनं सगळ्यातनं बोध घेऊन आपल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यायला हवा होता. पण नैतिकतेचा कुठला आधार नसलेले एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे 50 खोक्यांचं राज्य चालू आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं ही काही अपेक्षा करता कामा नये. ही लढाई तुम्हाला लढावीच लागेल. ह्या लढाईमध्ये आता मी काल जेव्हा चौकशी केली तेव्हा 3 अर्ज अध्यक्षांकडे त्यांचे टाकून झालेले आहेत शिवसेनेचे, ते असे अर्ज टाकतच राहतील आणि त्याच्यातलं एक अर्ज जुलैमध्ये जाईल की स्पेसिफिक टाईमलाईन ठरवून द्या आणि आम्हाला निर्णय द्या. आणि सर्वोच्च न्यायालय तो विचार करेल, कारण त्याच्यासाठी एकच माणूस त्यांच्याकडे जाईल, त्याच्यावरती काही जजमेंट क्रॉस बीस काही होऊ शकत नाही. त्यांना स्पेसिफिक पिरियड द्यावा लागेल, कारण का ते रिजनेबल पिरियड ऑफ टाईम जस्टिस नरिमननी ठरवून दिलेला आहे. दॅट हॅज टू बी रेफर्ड बाय द सुप्रीम कोर्ट इन एव्हरी केस. मला वाटतं की हा निर्णय यायला साधारण ऑगस्टच्या शेवटच्या तारखेपर्यंत हा निर्णय आलेला असेल. मला वाटतं आपल्या मनातल्या जेवढ्या काही कल्पना हे होणार नाही, असं होणार नाही, असे काही संशय होते ते मला वाटतं संशय साफ झाले असतील. काही आपला एखादा प्रश्न असेल तर विचारा, मी त्याचं उत्तर देऊ शकतो. हे बघा, नैतिकतेच्या आधारावर धरलं ते अनवलेले आहेत. तेव्हा मुख्यमंत्रीच नैतिकतेच्या आधारावर तिथे बसू शकत नाही, तो इल्लीगल आहे. आता हे आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं आहे की एक तर 50 खोके घेऊन त्यांनी आमदार फोडले, तेच 50 खोके आता वापरून ते सरकारमध्ये बसलेत. तेव्हा हे खोके सरकार जे याच्यावरती बसलंय त्याला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की ह्याला न्यायालयाची मान्यता नाही, म्हणून तर ते म्हणतात आम्ही उद्धव ठाकरेंना परत खुर्चीवर बसवू शकलो असतो. याचा अर्थ याच्या अलीकडे झालेल्या सगळ्या घटना या अनैतिक, इल्लीगल आहेत असं सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्ट मत आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने 9 महिने का घेतले याच्याबरोबर बोलणारा मी काय मोठा न्यायाधीश नाही. एवढ्या तुम्हाला माहिती आहे का जज वकील कोण कोण होते? मुकुल रोहटगी, नंतर कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, साळवे, म्हणजे ज्या वकिलांची दिवसाला उभी राहायची फी ही 40 लाख आणि 50 लाख रुपये होते, अशी फी वकील तिथे उभे होते. तेव्हा हे वकील आणि ते 5 जण ह्यांच्यात झाले. हे कसं आहे की ह्याचा अभ्यास करावा असं वाटला मला. काही जजमेंट्स असे येतात ज्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला बरंच काय कळतं, कारण का ह्याच्यानंतर आता हे जेव्हा हेल जाईल ह्याचा विचार अख्ख्या देशभर केला जाईल की असं जजमेंट आलेलं होतं आणि ह्या जजमेंटचा आता असर. आता समजा उद्या महाराष्ट्रात काही वाईट परिस्थिती आली तर व्हीप कोण अपॉइंट करणार? जयंत पाटील. गटनेता कोण अपॉइंट करणार? जयंत पाटील. साध्या सोप्या भाषेत
हे जजमेंट आहे ना, हे जजमेंट ही आता पुढच्या काळासाठी गीता झाली. गीता इतकं स्पष्टपणाने इथे दिलेलं आहे. तेव्हा म्हणून मी मुद्दामून आपल्या सगळ्यांना इथे आमंत्रित केलं होतं की पक्ष फोडणाऱ्यांना 10th शेड्यूल हे जागा दाखवतात. 10th शेड्यूलमध्ये स्पष्टपणाने म्हटलेलं आहे. आणि नंतर या जजेसचं जे आतमध्ये त्याच्यात लिहिलेलं आहे, त्यांनी सांगितलं की हे सगळं जर आपण मान्य केलं नाही तर 10th शेड्यूलचे दात, म्हणजे जे टोकदार दात आहेत तेच आपण कापून टाकल्यासारखं होईल. जर 10th शेड्यूल शिल्लक ठेवायचं असेल तर याच्यानुसार तुम्हाला निर्णय घ्यावे लागतील, नाही तर या देशातली लोकशाही धोक्यात येईल, असं या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. तर हे जजमेंट इतकं हलकं घेणाऱ्यातलं नाही. आणि म्हणून तुम्ही बघा, काही दिवसांपासून अध्यक्ष किंवा त्या पार्टीचे काही मोठे मोठे नेते असतात ते फार काही जास्त या जजमेंटवर बोलत नाही आहेत. कारण का हे जजमेंट राणेसाहेब ह्याच्यात कुठेही सर्वोच्च न्यायालयाने काही चुकीचं केलेलं आहे किंवा काही ओव्हरस्टेप केलं आहे, काही नाही. त्यांनी कायद्याच्या कक्षेत राहून निर्णय दिलेला आहे. कारण का ट्रायब्युनल आहे, ट्रायब्युनलला ऐकण्याचा अधिकार आहे आणि तो अपिलेट कोर्ट आहे. अपिलेट कोर्टात जाऊन तुम्ही अपील करू शकता की ह्याचा निर्णय चुकलेला आहे, ते निर्णय देतील. तेव्हा मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. माझी विनंती आहे, एक मी जयंत पाटील साहेबांशी बोलून एक 50,000 छोट्या पुस्तिका काढण्याच्या विचारात आहे, ज्याच्यात हे आपण सगळं क्लिअर करणार आहोत. कारण का 50 खोके आणि न्यायाच्या विरोधात बनलेलं सरकार, हे दोन गोष्टी जर आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो तर कर्नाटकापेक्षा भयंकर निकाल महाराष्ट्रात लागेल. 200 पेक्षा आपण कमी येणार नाही. म्हणून आपण हे सगळं करतोय. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.